करू शकतो. पण कदाचित आपलं बटन M0 ला बटन चालू करावं आपलं स्टॉप 10 करते विषयाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तरी काय होऊ शकतं. नाही तुम्ही काय करायला आपण M01 च्या ऐवजी M00 द्यायचं नाही फक्त तेच याच्यामुळे काय होतं माहिती प्रोग्राम स्टॉप होईल. प्रोग्राम तिथे स्टॉप होतो बरोबर. मग तुम्हाला प्रत्येक वेळी सायकल स्टार्ट दाखवता येईल. जनरल संपलं सायकल स्टार्ट दाखवा, एंट्री संपलं सायकल स्टार्ट दाखवा. प्रत्येक वेळी सायकल स्टार्ट दाबत राहावं लागेल. त्याच वेळी ते रन होतं. नाही तर तसंच M01 मध्ये काय होतंय तुम्ही इथं ऑप्शनल स्टॉपला की असते. ओके ऑप्शनल स्टॉपला की असते. त्याला तुम्ही ऑन केला तर इथे ऍक्टिव्हेट होते ते इथं थांबते. त्याला जर ऑफ केला तर कंटिन्यू रन होते. तुम्हाला सायकल स्टार्ट देण्याची गरजच नाही. आता हा आपला प्रोग्राम चालू झाल्यापासून 00x125 ऑप्शनल स्टॉप ऑन आहे राईट. आता M01 पर्यंत थांबणार ते. तुम्ही जर ऑप्शनल स्टॉप ऑन ठेवलेला असेल तर थांबणार. मग तुम्ही काय करू शकता रब्बिंग करेक्ट झाले तरी बघू शकता बरोबर. पहिल्या जॉबला आम्हाला एक ऑप्शनल स्टॉप ऑन ठेवावं लागते बरोबर. मग ते नंतर मग ऑप्शनल स्टॉप ऑफ करायचं. मग रब्बिंग रन होते आणि तो पण रन होते. जवळ 0001 मेगा ब्लॉक इन्सर्ट. त्यानंतर काय करायचं N1 म्हणजे काय लाईन नंबर म्हणजे प्रोग्राम नंबर. त्यानंतर G20 जे काय होम पोझिशन आहे G20 वर U0 W बरोबर. त्यानंतर G21 G99 97 त्यानंतर G96 हे म्हणजे G21 म्हणजे काय MM म्हणजे माफ करा बरोबर. त्यानंतर G99 म्हणजे MM वर बरोबर. G97 म्हणजे कटिंग जी. त्यानंतर मग कोणता ब्लॉक येतो G96 तर S म्हणजे काय स्पिंडल बरोबर. G96 म्हणजे स्पीड स्पिंडल स्पीड S मध्ये स्पीड. तर आपल्याला काय करायचं 1000 स्पीड घ्यायची बरोबर. त्यानंतर M03 म्हणजे काय म्हणजे त्यानंतर G50 म्हणजे आपण काय करायचं पिंडाची स्पीड जी आहे जी म्हणजे ठराविक अंतरामध्ये ठेवायचं त्याची स्पीड ते काय होणार 2000 पुढे जाणार नाही असं ठेवायचं. म्हणजे किती झालं 2000 एंड ऑफ ब्लॉक नंतर इन्सर्ट. त्यानंतर आपल्याला फेसिंग करायचं किती नंबर टूल घ्यावा लागतो करेक्टचा. त्यानंतर टूल नंबर घ्यायचा 03 एंड ऑफ ब्लॉक इन्सर्ट. त्यानंतर इन्सर्ट ऑफसेट नंबर टूल नंबर ऑफसेट नंबर. त्यानंतर मग M08 डिस्प्ले ऑन किंवा मग काही मशीन मध्ये जेव्हा सेव्ह पण असतो. त्यानंतर G00 X125 म्हणजे आपल्याला काय करायचं असतं हे 100 आहे काय लेंथ आहे. तर आपला X ज्यावेळी येईल त्यावेळेस आपल्याला इथं हवा म्हणजे काय करायचं 100 ना 105 का ठेवायचं. त्याच्यामुळे हे सेफ पोझिशन. त्यानंतर आता खाली वाटलं की 0.5 चा कट घेते खाली आता M2 मध्ये परत आपण हे आता कट करत आपल्याला इथं पर्यंत खाली सेंटरच्या खाली एक आहे बरोबर. ते पण ठेवून घेते ना आता यानंतर परत सेम पोझिशन